हाय फ्रेंड्स, मी सरोज तुमचं स्वागत करते मराठी फूड कल्चरमध्ये। या विंटर सीझनमध्ये तुम्हाला तुमच्या शॉपिंग बजेट सोबत अजिबात कॉम्प्रोमाइज करायची गरज नाहीये, कारण इंडियाज बेस्ट शॉपिंग ॲप ट्रेलवर सध्या विंटर सेल चालू आहे। आणि म्हणूनच इथे मी हे मल्टी कलर राऊंड नेक फुल स्लीवचं स्वेटशर्ट ट्रेल ॲपवरून मागवलं आहे। खूपच सुंदर असं हे स्वेटशर्ट आहे। भरपूर लोकप्रिय आणि ट्रेंडी ब्रँडसाठी स्वस्त किंमत असलेल्या इंडियाज बेस्ट शॉपिंग ॲपवरून खरेदी केल्यानंतर याच्यात तुम्हाला 70% पर्यंत डिस्काउंट मिळू शकतो। तसंच माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या कूपन कोडनेही ॲडिशनल 25% डिस्काउंट मिळणार आहे। तर ट्रेल काय आहे आधी ते सांगते। ट्रेल हे एक लाईफस्टाईल व्हिडिओ व शॉपिंगचं ॲप आहे, जिथे खूप साऱ्या ब्रँडेड प्रोडक्ट्सवर भन्नाट सूट असते। माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ट्रेलच्या डाउनलोड लिंकने तुम्ही ट्रेल ॲप डाउनलोड करू शकता। तसंच ह्या मल्टी कलर स्वेटशर्टची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। या स्वेटशर्टची MRP ट्रेल ॲपवर 1999 रुपये आहे आणि ॲडिशनल डिस्काउंटने तसंच कूपन कोडने ॲडिशनल 25% डिस्काउंट मिळून मला हा 559.72 रुपये मला पे करावे लागलेत। म्हणजे माझी टोटल सेविंग झाली आहे 1439.28 रुपये आणि शिपिंगसुद्धा फ्री आहे। तसंच COD आणि ऑनलाईन दोघंही ऑप्शन इथे अवेलेबल आहेत। तसंच मला तुम्हाला अजून एक ऑफर सांगायची आहे, ती म्हणजे ट्रेलने नुकतेच ट्रेल कॅश लॉन्च केले आहे। ही एक रिवॉर्ड सिस्टीम आहे, ज्यात युजरला ट्रेल ॲपवरचा सर्टन माइलस्टोन कंप्लीट करायचा आणि त्यातून युजर जी कॅश अर्न करणार आहे ती युजरला ट्रेल शॉपवरची प्रोडक्ट परचेस करायला युटिलाइज करता येईल। तर तुम्ही सुद्धा या ट्रेल ॲप व ट्रेल ऑफरचा सगळ्या गोष्टी चेक करून ऑफरचा बेनिफिट घेऊ शकता। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नवनवीन रेसिपीजसाठी मराठी फूड कल्चरला नक्की सबस्क्राईब करा। थँक्यू।